वेचणूक लागी पावली की काय राजकीय पक्ष अचकीत सक्रिय जातात आणि वेचणूक सोंपल्या उपरांत गायब जातात अशी टिका मंत्री सुभाष फळदेसाय हांणी केली। वर्षभर लोकांखातीर सातत्यान काम करपा परस भाजपा आड लोकांची दिकाबूल करप काय पक्षांचो यत्न आशिल्ल्याचो आरोप तांणी केला। सीजेपीन प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नायक आणि नरेंद्र सावयकर हांचे आड केल्ल्या वेगवेगळ्या आरोपांचेरूय मंत्री फळदेसाय हांणी टिका केली। अशा जे फेक नॅरेटिव्ह आहेत की देशात ऐकून येते तुमच्या लीडरांचे येते, नरेंद्र मोदीचे येते, डॉक्टर प्रमोद सावंताचे येते, आमच्या प्रदेशाध्यक्षाचे येते, ह्याचा काहीच जुमान नसताना आमचा विश्वास ठामपणे आमच्या लीडरशिपवर आम्ही दवरतले आणि येणाऱ्या संकटाक आम्ही सामोरे जातले। एखादे कोणी असे किती केले जाय तुमका दिसतले की कोणीतरी करतले जे आज काल पहिले जावपाक लागले सारखे मीडिया असतले किंवा जो पार्टी असो। आम्ही जेव्हा पाऊस येतात त्या पावसाच्या पहिले आमच्या घराच्या समोर जो किती येतात ते म्हणजे अळमिनी पावसाच्या अगोदर ती पाक चट्टा ती काकोली त्याचे एक भिरेचे डबे सामके झुम करून पाऊस होता तसा निवडणुका आयल्या असतात ती भिरे आता सामने करून बाहेर सरतली पाक सरतली आणि सकाळ पुढे गेल्याच्या जाय खंय गेली ती कळचे ना असल्या पार्टी जन्मात येतल्यो त्या पार्टीची किंमत आम्ही करचे ना पण आमचा निर्धार असपाक जाय की आमची रीती असपाक जाय खंयच्याय प्रमाणात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आम्ही करतले आम्ही त्या कामगार करतले। आज तुम्ही पळयतात की देशाचो जो जी उदरगत जाता आणि देश आमचा विश्वगुरू जाता आणि भारताचं नाव अव्वल दर्जान वयर मुखार वता अनेक परकीय शक्ती आमचे मार्गक्रमण करपाक पळयतात आपल्या चेपपाक पळयतात। हे जे पयर जाल्ले की ते बाकीच्या जिल्ह्याचे राजकारण हे फक्त आमच्या देशातल्या भितर नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरले अनेक लोक भारतात चिरडपाचो प्रयत्न करतात। त्यांना आमच्या युवकांनी आम्ही परत एक फावटी पळोवपाक जाय ज्या वेळाचेर आमचे नरेंद्र सावयकर ज्यांना एक स्टेटमेंट करतात की कॉकरोच विथ टर्माइट सेम नेशन म्हणतात। आता भितर किती म्हणले वायटी आणि चल्ले सांभाळा देशात वचक आशिल्लो पण केले म्हणजे राजकारण घे